याचं नाव आहे काळाराम. हे 350 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. याच्यात तीन देव राम लक्ष्मण सीता तिन्ही मूर्त्या काळ्या. या मांडवात गेले तर काळा मारुती. मारुती कधी काळा नसतो, त्याला मंगळवारी आणि शनिवारी आपल्या हाताने शेंदूर लावतो. ह्या मारुतीला कधी शेंदूर लावत नाही. ह्या ज्या मूर्त्या बघायला चालल्या ह्या कोणी बनवल्या नाही आणि बनावटले. तुम्ही जी गोदावरी बघितली ना, त्या पाण्यात सापडलेल्या मूर्त्या चारही बी 350 वर्षापूर्वीचं मंदिर. त्याला पाणी नाही, सिमेंट नाही, माती नाही आणि लाकूड नाही. 350 वर्ष पहिले काही सिमेंट नव्हतं. दुधावरची मलाई पानाला लावतो, चुना आणि भाजीत गुळ टाकतो. ह्या तिघांचं केमिकल तयार केलं त्या काळी आणि या दगडांना लावलं. तेव्हा याचा खर्च झाला 23 लाख रुपये. आता 23 कोटी खर्च केला असं मंदिर उभं राहणार नाही. नाशिकला जो कुंभमेळा भरतो हे साधू संतांची जागा आहे चारही बाजूला. ह्याच्या पुढचं देऊळ रामाची पर्णकोटी, जिथे रावण भिक्षा घ्यायला आला. सीता दान करायला गेले, रावण लंकेत घेऊन गेला. त्याने काय असली सीतेला हात नाही लावला, तो मायावी सीता घेऊन गेला. असली सीतामाईने अग्निपरीक्षा केली, तो दिवस बुधवार. म्हणून तुम्ही मुलीला नवऱ्याच्या घरी पाठवत नाही बुधवारी. हे 40 खांब आहे म्हणून हनुमान 40 चा 14 पायऱ्या मोजा. रामाने 14 वर्ष वनवास केला, त्याला मारुतीला.